नमस्कार, सूर्यकांत चोडणकर पेडण्याच्या काल जो पाऊस पडला आणि वादळ जे सुटला त्याका लागून प्रत्येक ठिकाणी झाडां पडलेली आहात. आता हे जे फाटल्यान झाड ओडले पडलेले मेन रस्तो पेडणे टू तुये चोपड्या वगैरे वचपाचो रस्तो मेन, आणि त्या रस्त्यार भर म्हणजे संक सुमार 6-7 सुमार रस्त्यार जे झाड पडलेले ते कापताना ते फायर ब्रिगेड आणि इलेक्ट्रिक डिपार्टमेंट वगैरे सगळे परत पोलीस असले त्यांच्यानी आणि स्थानिक लोकांनी हेल्प केली, बऱ्या प्रकारे हेल्प केली. आणि जी अग्निशमक दल जे आसा ते युद्ध पातळीचेर बऱ्याच ठिकाणी असे झाडां पडलेले आहात, त्यांना बऱ्याच ठिकाणी वयचे पडले. आज म्हाका उलोवपाचें आहा ते इलेक्ट्रिक डिपार्टमेंट जे आसा ते आपलो जीव जो धोक्यान घालून ते कामां करतात. आता पळोवंक शकतात ती निसण लायिल्ली आसा. त्यांना खरी म्हणशी जाल्यार ती त्यांना जी क्रेन जाय आसली, क्रेनीच्या आधारार तांकां चडोवन तांकां कामां करूंक जाय. ती पेडण्यात भागांत क्रेन ना, येदे व्हडले इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहा ते सर्कस करतात, जिवाची पर्वा करिनात. पळया, जिवाची पर्वा न करता ते आता काम करतात. म्हणजे विचार करा, ते जवळजवळ हांव त्यांच्या बरोबर आसलो ते 8 ते 7:30 ते जवळजवळ 10 वाजेपर्यंत असले. मागीर विचार करा, हे प्रत्येक ठिकाणी शेतान खंय चिखलान वगैरे वचून आपल्या जीवाची पर्वा करिनात ते, आणि अशा प्रकारे काम करतात. त्यांचे धन्यवाद करता. आणि कालचो इश्यू जो प्रत्येक ठिकाणी झाडां पडलेल्या, हांव धन्यवाद करता अग्निशमक दलाचे. त्यांना लागून बऱ्याच ठिकाणी झाडां कापलेली जी रस्त्यार येयल्ली आहा, परत घराचेर पडलेली आहा, तांकां धांवचें पडटा. आणि काही ठिकाणी उशीर जाता, पण तेका एक जी गाडी आसा तेका लागून सगळी धानल जातात. हांव सरकाराकडे रिक्वेस्ट करता तांकां अजून एक गाडी दिवपाची. परत हांगासर इलेक्ट्रिक डिपार्टमेंटाची सोय जाय, कर्मचारी कमी आसात, परत जी सोय जाय, परत क्रेन जाय, आणि तांकां जी उपलब्धी जाय, जी सोय जाय तशी सोय जायना. ताका लागून तेची रिक्वेस्ट करता, ती कामां जावंक जाय पटापट, ती कामां जायना. हांव सगळ्यांक धन्यवाद करता जे युद्ध पातळीचेर कामां केल्ली आहा ताका लागून. धन्यवाद. हे चाललं आणि त्यांच्या वरिष्ठांचा कोणाचाच ना हे नामलं काय कोणाचाच याचे देखरेख नाही. मुद्दाम हे विषय बघ, हे मुद्दाम नमूद कर. गाडी ना त्यांचा, ट्रेन ट्रक ना, अधिकारी गायब. तरी हे आमचे स्थानिक जे कर्मचारी आहेत बघ, ते आपल्या पद्धतीने काम करतात. त्याचं पर्सनल रिलेशन हे करपाक तो आता सर्कस करता येईल काय नाही. एका क्रेन ट्रक जाईल, हे रिस्की आहे, ही शिडी मोडा शकता.